राज्यात मान्सूनने जोर धरलेला दिसून येत आहे. अनेक भागात मुसळधार पावसाने धिंगाणा घातला आहे. कोकण आणि विदर्भात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. पुढील काही दिवस कोकणात चांगल्या पावसाची शक्यता कायम राहण्याचा अंदाज आहे. अशातच 3 जुलै 2026 रोजी राज्यातील एकूण हवामान विभागाचा अंदाज पुढील प्रमाणे नमूद केला आहे. कोकणात अधिक प्रभावीपणे पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्टचा अंदाज वर्तवला आहे. तसेच रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र पुणे जिल्हा आणि घाटमाता परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह अतिवृष्टीची शक्यता आहे. या जिल्ह्यांना रेड अलर्टचा अंदाज जारी केला आहे. कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाता परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिकसह नाशिक घाटमाता परिसरात विजासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. याच भागांना पावसाचा येलो अलर्ट वर्तवण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्टचा अंदाज जारी करण्यात आला. मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच इतर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून येलो अलर्टची शक्यता जारी केली आहे. दरम्यान हिंगोली, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट वर्तवण्यात आला आहे. विदर्भ विभागातील अकोला, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. याच जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टचा अंदाज वर्तवण्यात आला. तर भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्टचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.